Hey guys, in last video we studied what is meant by structural isomerism. In this video we'll be studying what stereoisomerism means. So stereoisomerism is a phenomenon in which the molecular formula is same, the structural formula is same, but the arrangement of atoms or group of atoms in the space is different. Is stereoisomerism. So stereoisomerism is further classified into two types, configurational and conformational. Configurational is further classified into geometrical and optical. So in this video, we'll mainly study what is geometrical isomerism and which compounds show geometrical isomerism with examples. Geometrical isomerism. Stereoisomers which cannot interconvert at room temperature due to restricted rotation. म्हणजेच काय एकतर आपण बघू स्टिरिओआयसोमर म्हणजे काय तेव्हा जो कंपाऊंड तुम्ही एखाद्या पेजवर लिहिता तेव्हा तो एकच असतो पण जेव्हा तो हवेत असतो तेव्हा त्याचे जे वेगवेगळे कार्बन ॲटम्स किंवा वेगवेगळे अजून कुठले फंक्शनल ग्रुप्स किंवा जे काही ॲटम्स किंवा ग्रुप ऑफ ॲटम्स आहेत त्याला जॉईन केलेले ते हवेमध्ये वेगवेगळे अरेंजमेंट केलेले असतात त्याला म्हणायचं स्टिरिओआयसोमेरिझम. त्याचे दोन टाईप्स आहेत, कॉन्फिगरेशनल कन्फर्मेशनल. कॉन्फिगरेशनलचे पुन्हा दोन टाईप्स, ज्योमेट्रिकल ऑप्टिकल. आता स्टिरिओआयसोमर्स म्हणजे काय, जे हवेमध्ये वेगवेगळे अलाइनमेंट दाखवतात. म्हणजेच काय, ते एकमेकांशी इंटरकन्वर्ट होऊ शकतात. पण ज्योमेट्रिकल आयसोमेरिझम हे ते स्टिरिओआयसोमर्स असतात जे एकमेकांमध्ये इंटरकन्वर्ट होऊ शकत नाहीत रूम टेम्परेचरला. का? कारण त्यांची जी रोटेशन आहे ती रेस्ट्रिक्टेड आहे. आता रेस्ट्रिक्टेड रोटेशन कशी काय? रोटेशन रेस्ट्रिक्ट कशामुळे होईल? एकतर ते डबल बॉन्ड आहे त्याच्यामुळे होऊ शकते. सो कंपाऊंड शोईंग ज्योमेट्रिकल आयसोमेरिझम आर अल्किन्स, ऑक्झाईम्स आणि ॲझो कंपाऊंड्स. का? कारण ते डबल बॉन्ड असल्यामुळे रेस्ट्रिक्टेड मुवमेंट्स दाखवतं. आता अल्किन्स म्हणजे कार्बन कार्बन डबल बॉन्ड, ऑक्झाईम्स म्हणजे कार्बन नायट्रोजन डबल बॉन्ड आणि ॲझो कंपाऊंड्स म्हणजे नायट्रोजन नायट्रोजन डबल बॉन्ड्स. आता जे सायक्लोअल्केन्स असतात, सायक्लोअल्केन्स म्हणजे काय, सायक्लिकल कंपाऊंड्स, ते पण रेस्ट्रिक्टेड मुवमेंट्स दाखवतात. का? कारण एकतर तो रिंग स्ट्रक्चर आहे, त्यात सिंगल बॉन्ड जरी असला तरी रिंग स्ट्रक्चर असल्यामुळे इट कॅनॉट interconvert at room temperature. So cycloalkanes also show geometrical isomerism. Now we'll see what is geometrical isomerism in alkenes. Condition काय असायला पाहिजे की each sp2 carbon should have different atoms or groups. म्हणजे काय, कार्बन कार्बन डबल बॉन्ड आहे, त्यातला एक कार्बन आणि दुसरा कार्बन ह्या प्रत्येक कार्बनचे ॲटम्स वेगळे पाहिजेत. म्हणजे पहिला जो कार्बन आहे त्याला जे दोन ॲटम्स अटॅच आहेत ते वेगळे आणि दुसरा जो कार्बन आहे त्याला जे दोन कार्बन्स अटॅच आहेत तो वेगळे. आता पहिल्याचे आणि दुसऱ्याचे एक किंवा दोन्ही सुद्धा ॲटम्स जे अटॅच आहेत ते सेम असू शकतात पण एकाच कार्बनचे दोन्ही ॲटम्स सेम नाही पाहिजे. आता एक्झाम्पल बघा, एका कार्बनला AB ग्रुप जॉईन आहे, दुसऱ्या कार्बनला AB ग्रुप जॉईन आहे, म्हणून हा ज्योमेट्रिकल आयसोमेरिझम दाखवतो. सेकंड एक्झाम्पल, फर्स्ट कार्बन हॅज A and B, second carbon has Y and X, also shows geometrical isomerism. Third carbon A and A, because the single carbon has two atoms same, it does not show geometrical isomerism. Now we'll see the fourth example. कार्बन एका कार्बनलाच PP आहे आणि दुसऱ्या कार्बनला QQ आहे. Again the same carbon has same two atoms, so it does not show geometrical isomerism. म्हणजे कळलं का, sp2 कार्बन पाहिजे आणि त्या कार्बनचे जे दोन ॲटम्स आहेत ते दोन्ही ॲटम्स वेगळे पाहिजेत. आता आपण नॉमेनक्लेचर बघूयात. म्हणजे ह्यांना नाव कसं द्यायचं, ह्यांना पण काहीतरी नाव असायला पाहिजे. सो इट कॅन इदर बी सिस ट्रान्स सिस्टम ऑर EZ सिस्टम. आता आपण बघूयात व्हॉट इज सिस ट्रान्स सिस्टम. सिस ट्रान्स सिस्टम म्हणजे काय, सेम ग्रुप सेम साईड सिस, सेम ग्रुप डिफरंट साईड ट्रान्स. म्हणजे आता बघा, कार्बन कार्बन डबल बॉन्ड आहे, एका कार्बनला AB आहे, दुसऱ्या कार्बनला AB, पण जेव्हा दोन्ही A एकाच साईडला येतात आणि दोन्ही B एकाच साईडला येतात, दॅट कॉन्फिगरेशन इज सिस. जर ऑपोजिट साईडला आले, A अपोजिट टू A, B अपोजिट टू B, तर ते झालं ट्रान्स. आता खाली एक्झाम्पलमध्ये बघा, CH3 CH डबल बॉन्ड CH CH3. आपण कसं लिहू शकतो, CH3 वर आणि खाली H, दुसरीकडं वर H खाली CH3. म्हणजेच काय, ट्रान्स टू ब्युटीन. इन शॉर्ट काय की सिस्टममध्ये सेम ग्रुप इज ऑन द सेम साईड, ट्रान्समध्ये सेम ग्रुप इज ऑन द डिफरंट साईड. नाव विल सी व्हॉट इज EZ सिस्टम. सो EZ म्हणजे E म्हणजे एंडजेजन आणि Z म्हणजे झुझामेन. अँड EZ सिस्टममध्ये काय असतं, हाय प्रायोरिटी ग्रुप्स असतात, ते अपोजिट साईड असतात
आणि झेड म्हणजे काय, जे हाय प्रायोरिटी ग्रुप्स असतात ते सेम साईड असतात. आता बघा खाली एक्झाम्पलमध्ये समजा कार्बन कार्बन डबल बॉन्ड आहे. एका कार्बनला लो प्रायोरिटी हाय प्रायोरिटी, दुसऱ्या कार्बनला हाय प्रायोरिटी लो प्रायोरिटी. पण लो प्रायोरिटी कसं आहे रे, ऑपोजिट साईडला आहे दोन्ही कार्बनचे, आणि हाय प्रायोरिटी ऑपोजिट साईडला आहे. मग हाय प्रायोरिटी ऑपोजिट साईड ई. आता दुसऱ्यामध्ये बघा लो प्रायोरिटी दोन्ही वर आहेत, हाय प्रायोरिटी दोन्ही खाली आहेत. सो हाय प्रायोरिटी सेम साईड झेड. ओके. आता हे प्रायोरिटी काय असतं, व्हॉट इज प्रायोरिटी? प्रायोरिटी इज डिरेक्टली प्रपोर्शनल टू ॲटॉमिक नंबर. आता ॲटॉमिक नंबर ऑफ व्हॉट? ॲटॉमिक नंबर ऑफ द ॲटम डिरेक्टली अटॅच टू sp2 कार्बन. खाली बघा एक्झाम्पलमध्ये कार्बन कार्बन डबल बॉन्ड, एका साईडला ब्रोमिन आयोडीन, दुसऱ्या साईडला फ्लोरीन क्लोरीन. आता आपल्याला माहिती पिरियॉडिक टेबल, ॲज वी गो डाऊन दी ॲटॉमिक नंबर इन्क्रीजेस. सो फिर FCl Br I. हायेस्ट ॲटॉमिक नंबर काय? आयोडीन. लोएस्ट फ्लोरीन. पण आपण असं नाही बघायचं. आपण कसं बघायचं, कार्बन कार्बन डबल बॉन्ड आहे, एका कार्बनला काय अटॅच आहे? ब्रोमिन आणि आयोडीन. त्यात हाय प्रायोरिटी कोण आहे? आयोडीन. दुसऱ्या कार्बनला फ्लोरीन क्लोरीन, त्यात हाय प्रायोरिटी कोण आहे? क्लोरीन. आयोडीन क्लोरीन सेम साईड, इट इज झेड. We have few rules for giving the priority. Rule number 1. Rule number 1, what is rule number 1? Priority is directly proportional to the atomic number. So where rule number 1 is not applicable, then consider the atomic number of the next atom. हे कधी होऊ शकतं, जर कार्बन कार्बन डबल बॉन्डच्या एका कार्बनला दोन्ही कार्बनच अटॅच आहे किंवा दोन्ही दुसरं काय अटॅच आहे पण सेमच. आता एक्झाम्पल बघा खाली, एका कार्बनला फ्लोरीन, दुसऱ्या कार्बनला CH2CH3, दुसऱ्या कार्बनला काय अटॅच आहे? CH3CH3CH3 आणि दुसऱ्या कार्बनला काय? CCH3CH3H. आता फर्स्ट sp2 कार्बनला एका साईडला फ्लोरीन आहे, दुसऱ्या साईडला काय रे? CH2CH3. म्हणजे विल कम्पेअर F विथ C. F आणि C मध्ये ॲटॉमिक नंबर कोणाचा जास्त आहे? Fचा. सो इट बिकम्स हाय प्रायोरिटी. Now we'll look at the second sp2 carbon. For second sp2 carbon, both the atoms are of carbon atoms. So कार्बनला दोन्ही काय जोडलेलं आहे? कार्बन कार्बन. मग ॲटॉमिक नंबर सेम. इथे फर्स्ट रूल ॲप्लिकेबल आहे का? नाही. सो विल गो फॉर द नेक्स्टमध्ये काय? आता वरचा कार्बन बघा, त्याला काय अटॅच आहे? मिथाईल. खालच्या आगारला काय? मिथाईल आणि हायड्रोजन. CC. खाली काय? CCH. ॲड केलं तर कार्बनचा ॲटॉमिक नंबर जास्त होतं कार्बन हायड्रोजनपेक्षा. सो वरचा जे कार्बन आहे, ज्याला तिन्ही कार्बनच अटॅच आहे, ते जाणार हाय प्रायोरिटी. आणि खालचं जे कार्बन हायड्रोजन आहे, बिकॉज त्या टोटलची ॲटॉमिक नंबरची ॲडिशन कमी होणार वरच्यापेक्षा, इट गोज इन टू लो प्रायोरिटी. So this becomes Z. Now we'll see rule number 3. If multiple bond is present, then consider as. आता बघा, कार्बन डबल बॉन्ड आहे, याचा अर्थ आपण असं पण घेऊ शकतो की कार्बनला दोन कार्बन अटॅच आहेत. सो कार्बन डबल बॉन्ड म्हणजेच काय? दोन्ही कार्बनला अजून एक कार्बन अटॅच आहे. जर कार्बन ट्रिपल बॉन्ड असेल तर कार्बन सिंगल बॉन्ड तो मेन पकडायचाच, आणि जो वरचा खालचा बॉन्ड आहे, विल कन्सिडर इट ॲज अनादर 2 कार्बन ॲटम्स अटॅच टू द सिंगल कार्बन ॲटम. नाव इफ कार्बन ऑक्सिजन डबल बॉन्ड, देन कार्बनला 2 ऑक्सिजन जोडलेत आणि त्यातलं कुठलं तरी एक ऑक्सिजनला अजून एक कार्बन जोडलं आहे. आपण असं त्याला सेपरेट करू शकतो किंवा अज्युम करू शकतो. सिमिलरली जर कार्बन नायट्रोजन ट्रिपल बॉन्ड असेल तर आपण काय करणार? एका कार्बनला 3 नायट्रोजन आणि कुठल्या तरी एका नायट्रोजनला अजून 2 कार्बन अटॅच आहेत, आपण असं कन्सिडर करू शकतो. म्हणजेच काय? आपण त्याला ब्रेकडाऊन करणार आणि सेपरेट आउट करत आहेत. मग आता एक्झाम्पलमध्ये बघा खाली, कार्बन डबल बॉन्ड इज दी मेन sp2 कार्बन, अराउंड विच आपण एका साईडला नायट्रोजन NH2 लावला आहे, दुसऱ्या साईडला सायनाईड लावला आहे. आता NH2 आणि CN मध्ये कम्पॅरिझन खूप इझियर आहे का? कारण नायट्रोजनचा ॲटॉमिक वेट इज हायर दॅन कार्बन, सो NH2 बिकम्स हाय प्रायोरिटी. Now for the second sp2 carbon, one group attached is CHO, other group is C double bond OH. आता फर्स्टमध्ये C डबल बॉन्ड O आणि कार्बनलाच हायड्रोजन जोडलेला आहे, म्हणजे 3 ॲटम कुठले जोडलेले आहेत कार्बनला? ऑक्सिजन हायड्रोजन. खाली बघितलं तर C डबल बॉन्ड O आणि मग OH, म्हणजे 3 ॲटम कुठले जोडलेत? ऑक्सिजन 3 ऑक्सिजन आणि वरती काय? ऑक्सिजन हायड्रोजन. हाय प्रायोरिटी कोण देणार? 3 ऑक्सिजनवाल्या कार्बनला. म्हणजेच खालचा जो येणार आहे C डबल बॉन्ड OH, दॅट गेट्स इन टू हाय प्रायोरिटी ऑन द सेम साईड अगेन Z.
आता इफ आयसोटोप्स आर प्रेझेंट अँड कन्सिडर ॲटॉमिक वेट आता खाली एक्झाम्पलमध्ये बघा, पहिल्या sp2 कार्बनला एक हायड्रोजन आहे, दुसरा ड्यूटेरियम आहे, मग ॲटॉमिक नंबर तर सेम येणार. मग इथे काय कन्सिडर करायचं, ॲटॉमिक वेट. आता जॉमेट्रिकल आयसोमर्स इन ऑक्झाईम्स काय आहेत, कार्बन नायट्रोजन डबल बॉन्ड. आता ऑक्झाईम्स शो जॉमेट्रिकल आयसोमेरिझम ड्यू टू रेस्ट्रिक्टेड रोटेशन अबाउट द डबल बॉन्ड. कार्बन नायट्रोजनमधला जो डबल बॉन्ड आहे त्या बॉन्डच्या अगेन्स्ट जॉमेट्रिकल आयसोमेरिझम आपल्याला दिसतं. सी डबल बॉन्ड ओ आणि एच, म्हणजे हे काय झालं, CH3 CHO काय, अल्डिहाइड, आणि CH3 सो इथेनॉल, आणि NH2OH ह्याचं रिॲक्शन होऊन आपल्याला काय बनतं, ते मधलं H2O वॉटर निघून जातं आणि CH3CH डबल बॉन्ड NOH म्हणजे आपल्याला ऑक्झाईम मिळतं. सो दिस इज हाऊ वी गेट ऑक्झाईम्स. आता जॉमेट्रिकल आयसोमर्स आपण बघू त्यातले. समजा ॲसिटाइलडॉक्झाईम आपण कशावरनं म्हणालो, CH3CH डबल बॉन्ड NOH आणि कार्बन आणि नायट्रोजनमध्ये डबल बॉन्ड, सो ऑक्झाईम. आता 2 कार्बन आहेत म्हणून ॲसेटाइलडॉक्साईम, सिम्पल. आता ह्यात आपल्याला काय बघायचं आहे की हायड्रोजन आणि ऑक्सिजन, कार्बनचा हायड्रोजन, नायट्रोजनचा OH हा सेम साईडला जर असेल तर सिन, अपोजिट साईडला असेल तर अँटी. म्हणजे CH3CH डबल बॉन्ड N आणि OH त्यातला हायड्रोजन आणि OH सेम साईडला असेल तर सिन, अपोजिट साईडला असेल तर अँटी. आता जॉमेट्रिकल आयसोमर्स इन ॲझो कंपाऊंड्स म्हणजे नायट्रोजन डबल बॉन्ड. आता त्यात नायट्रोजन डबल बॉन्ड, आणि त्याच्यात आपण काय बघणार आहोत की नॉर्मली नायट्रोजन काय करतो, 3 बॉन्ड्स फॉर्म करतो आणि त्याच्याकडे एक इलेक्ट्रॉन पेअर शिल्लक असते. मग ती जी इलेक्ट्रॉन पेअर शिल्लक असते ती जर सेम साईडला अलाईन झाल्या दोन्ही नायट्रोजनच्या तर सिन, जर त्या अपोजिट साईडला झाल्या तर ते झालं अँटी. सो जॉमेट्रिकल आयसोमर्स ॲझो कंपाऊंड्स पण सिन आणि अँटी आहे, आणि ऑक्झाईम्समध्ये पण सिन आणि अँटी आहे. ऑक्झाईम्समध्ये H आणि OH ग्रुप ऑन द सेम साईड असेल तर सिन, आणि ॲझो कंपाऊंड्समध्ये दोन्ही इलेक्ट्रॉन पेअर ऑफ नायट्रोजन जर सेम साईडला असेल तर सिन. आता जॉमेट्रिकल आयसोमर्स इन सायक्लोअल्केनमध्ये कसं बघणार आहोत आपण, कार्बन असतात, बॉन्ड्स असतात, त्याच्यामध्ये सिंगल बॉन्ड असतो, पण तरी पण प्रत्येक कार्बन ॲटम गेट्स अटॅच टू टू अदर ॲटम्स ऑर ग्रुप ऑफ ॲटम्स दॅट इदर कॅन बी हायड्रोजन ऑर एनी अदर ग्रुप. आता जर सपोज आपण एक्झाम्पल घेऊयात, एक 3 कार्बन सायक्लिकल चेन घेऊयात आणि त्याला मिथाईल ग्रुप अटॅच करूयात 2 कन्झिक्युटिव्ह कार्बन ॲटम्सला, म्हणजे एका पाठोपाठ एक 2 सलग कार्बन ॲटम्सला आपण मिथाईल ग्रुप अटॅच करूयात. आता ते जर मिथाईल एका सेम साईडला अलाईन असेल तर सिस, आणि ते मिथाईल जर ऑपोजिट साईडला अलाईन असेल तर ट्रान्स. सो दिस इज व्हॉट इज जॉमेट्रिकल आयसोमर्स इन सायक्लोअल्केन्स. Now we'll see what is the number of geometrical isomers in polyenes or how to calculate. पॉलीन म्हणजे काय रे, मल्टिपल डबल बॉन्ड असलेला एखादा कंपाऊंड. आता समजा R1CH डबल बॉन्ड CH सिंगल बॉन्ड, CH डबल बॉन्ड CH सिंगल बॉन्ड, कंटिन्यूस, पुन्हा CH डबल बॉन्ड CH सिंगल बॉन्ड R2, असं खूप इन्फायनाईट नंबरचा एक ॲटम आहे आणि त्यात मल्टिपल डबल बॉन्ड आहेत. मग त्यात जर R1 आणि R2 डिफरंट असतील, आपल्याला त्यात काय बघायचं आहे, R1 आणि R2 सेम आहे की नाही. इफ R1 इज नॉट इक्वल टू R2 तर नंबर ऑफ जॉमेट्रिकल आयसोमर इज 2n, आणि ते n काय असतात, नंबर ऑफ डबल बॉन्ड्स विच शो जॉमेट्रिकल आयसोमेरिझम, सिम्पल. आता जर R1 आणि R2 सेम असेल तर नंबर ऑफ जॉमेट्रिकल आयसोमर्स किती होणार, 2n-1 प्लस 2p-1. आता p काय रे, n/2, n काय जेव्हा इवन असते, आणि p इज इक्वल टू n+1/2 when n इज ऑड. सो R1 R2 सेम असेल तर नंबर ऑफ जॉमेट्रिकल आयसोमर्स हे काय येणार, 2n-1 प्लस 2p-1. p काय n/2 वेर n इज इवन, आणि p इज इक्वल टू n+1/2 when n इज ऑड. आता एक्झाम्पल बघूयात आपण खाली, CH3CH डबल बॉन्ड CH सिंगल बॉन्ड CH डबल बॉन्ड CH सिंगल बॉन्ड CH डबल बॉन्ड CH डॅश CH3. आता CH3 सेम आहे, मग नंबर ऑफ जॉमेट्रिकल आयसोमर्स काय होणार, 2n-1. नाउ व्हॉट इज n, नंबर ऑफ डबल बॉन्ड्स.
Number of double bonds are 3. So 2 raised to 3 minus 1, which is equal to 2 raised to 2, which is equal to 4. Now 2 raised to p minus 1. P is what? P is equal to n plus 1 by 2, where n is odd. Now here n is equal to 3. So 3 plus 1 by 2, which is equal to 2. And 2 raised to p minus 1. So 2 raised to 2 minus 1, which is equal to 2 raised to 1, which is equal to 2 again. So 4 plus 2 is equal to 6. खालच्या ह्याच्यामध्ये आपल्याला डबल बॉन्ड किती दिसत आहेत? 1 2 3 डबल बॉन्ड्स आणि CH3 सेम. सॉरी, आणि CH3 एका साईडला आहे, दुसऱ्या साईडला CH2 म्हणजे R1 इज नॉट इक्वल टू R2. सो नंबर ऑफ ज्योमेट्रिकल आयसोमर इज 2 raised to n काय आहे? 3 डबल बॉन्ड. सो 2 raised to 3 which is equal to 8. सो दिस इज हाऊ वी कॅल्क्युलेट नंबर ऑफ ज्योमेट्रिकल आयसोमर्स इन पॉलिन्स. हे फॉर्म्युले लक्षात ठेवणं इज इम्पॉर्टंट because they might ask formula based questions on isomerism. That's it for geometrical isomers. We'll continue with other in next video. Until then, keep studying.